नमस्कार, मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते। तर आज आपण बघणार आहोत अगदी सोपी आणि खूप लवकर बनणारी रेसिपी म्हणजेच लेमन पेपर चिकन। जे आपण आज बनवणार आहे लेमन पेपर चिकन, युजुअली हे ॲपिटायझर किंवा ॲज अ स्नॅक्स म्हणून खातात, स्टार्टर्स म्हणून आवडीने खातात। तर चला आपण बघूया याचं मॅरिनेशन। तर साधारण मी यामध्ये 2 चमचे व्हिनेगर घेतलं आहे। सोबतच मी या लिंबाची साल सुद्धा किसून यामध्ये टाकणार आहे, ज्याला आपण लेमन झेस्ट सुद्धा म्हणतो। आणि अशा प्रकारे आपण ह्या सालीला किसून यामध्ये टाकलाय आणि हेच लिंबू आपण यामध्ये पिळून घेऊया। आपल्या चिकनचं नावच लेमन पेपर आहे, त्यामुळे आपल्याला लिंबू फार लागणार आहे। त्यासाठीच मी मिक्सचर घेतलं आहे व्हिनेगर आणि लिंबाच्या रसाचं। आता यामध्ये आपण टाकणार आहोत 1 टीस्पून मिरेपूड, त्यानंतर कोथिंबीर टाकणार आहोत। ही पूर्णपणे ऑप्शनल आहे। मिक्स हर्ब ते सुद्धा ऑप्शनल आहेत, ते थोडेसे हातावर बारीक करून टाकूया आपण। आणि चवीपुरतं मीठ। बस आपलं मॅरिनेशन रेडी आहे। याला छान मिक्स करूया। 1 मिनिट, मी यामध्ये ना तेल घालायचं विसरली आहे, तर आपण यामध्ये 1 ते 2 टीस्पून आपण तेल घालूया। बस आता आपलं फायनल मॅरिनेशन रेडी आहे। तर आपल्याला या लेमन पेपर चिकनसाठी जे चिकन लागणार आहे त्यामध्ये मी घेतलं आहे चिकन ब्रेस्ट, ते जवळपास 500 ग्रामच्या आसपास आहे। आपण आता ते यामध्ये ठेवून देऊया आणि आता याला आपण छान मिक्स करून घेऊया। या चिकनला मी अगोदर चिरा मारून घेतला होता, जेणेकरून आपलं जे मॅरिनेशन आहे ते यामध्ये छान मुरलं जाईल। तर आता आपलं हे चिकन मॅरिनेशनसाठी रेडी आहे। आता आपण याला 15 ते 20 मिनिटं ठेवून देऊया। तर वाट बघूया 15 ते 20 मिनिटं। तर आता आपले हे 15 मिनिटं झालेले आहेत। आता आपण गॅस पेटवूया। तर आता आपण पॅनमध्ये तेल घालूया थोडंसं, साधारण 2 ते 3 चमचे मी तेल घेते। तर आपलं तेल छान गरम झालंय आता। तर आपण आता यामध्ये चिकन पॅनमध्ये टाकूया। एक 5 मिनिटांनंतर आता आपण आपलं चिकन पलटवून घेऊया। छान हे असं टेंडर व्हायला सुरुवात झाली आहे। अजून एक 5 ते 10 मिनिटं आपण याला होऊ देऊया। आपण एकदा चिकन परतवून घेतल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत। आपण झाकण यासाठी यावर लावलंय की आपलं जे चिकन आहे ते छान ज्युसी व्हायला हवं आणि ड्राय नको। त्यासाठी आपण याला थोडं एक 5 ते 10 मिनिटं आपण त्याला स्टीमवर शिजवून घेणार आहे। आपले 5 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा चिकन पलटवून घेऊ। आपल्याला हवा तसा छान कलर आलेला आहे। या स्टेजला आपलं जे उरलेलं मॅरिनेशन आहे ते सुद्धा आपण यावर लावायचं। वाव, आय थिंक आपलं चिकन आता शिजलंय। ते मी प्लेटमध्ये काढून घेते। आपलं हे चिकन झालेलं आहे। यावर आपण आता छान बटर लावूया, गरम असतानाच लावायचं। हर्ब स्प्रिंकल करूया, चिली फ्लेक्स थोडेसे आणि मिरेपूड। आपलं लेमन पेपर चिकन रेडी आहे। अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी। थँक्यू।